नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सक्सेस ऑनलाईन एज्युकेशन यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण बघतोय 9th Cbseचा हिस्ट्रीमधील फिजिक्सचा चॅप्टर चालू केलेला आहे आपण मोशन. त्यामध्ये आपण काल महत्त्वाचे दोन कन्सेप्ट बघितले होते, डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्स. आणि त्यात असं पण बघितलं होतं आपण की वेक्टर आणि स्केलर क्वांटिटीज. आपल्याला हे लक्षात आलं की काल आपण डिस्प्लेसमेंट हे 0 असू शकते आणि डिस्टन्स 0 असू शकत नाही हे बघतोय. आता डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, आपलं सुरुवातीचा आणि शेवटचा जो पॉईंट आहे किंवा डेस्टिनेशन आहे त्या दोघांमधलं डिस्टन्स आहे. ओके. आणि दोघांमध्ये वेक्टर क्वांटिटी कोणती आणि स्केलर कोणती हे पण आपण काल बघितलेलं आहे. आज आपण बघणार आहे युनिफॉर्म मोशन अँड नॉन युनिफॉर्म मोशन. आता युनिफॉर्म हा वर्ड पण महत्त्वाचा आहे, युनिफॉर्म. आणि हा काय, नॉन युनिफॉर्म, म्हणजे युनिफॉर्मच्या अपोजिट आहे. युनिफॉर्म मोशन आणि नॉन युनिफॉर्म मोशन. आता युनिफॉर्म मोशन म्हणजे काय त्यांनी म्हणतात बघूया आपण. ए बॉडी हॅज अ युनिफॉर्म मोशन इफ इट ट्रॅव्हल्स इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम, नो मॅटर हाऊ स्मॉल दिस टाईम इंटरवल्स मे बी. फॉर एक्झाम्पल, ए कार रनिंग ॲट ए कॉन्स्टंट स्पीड ऑफ से 10 मीटर पर सेकंद, 10 मीटर per second will cover equal distances of 10 meters every second. So its motion will be uniform. Please note that the distance time graph for uniform motion is a straight line. ओके, बघा यांनी काय म्हणतात आपल्याला, बॉडी हॅज युनिफॉर्म मोशन, म्हणजे बॉडीला युनिफॉर्म मोशन असेल, पण कधी असेल, ज्यावेळेस ते ट्रॅव्हल करणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर बघितलं तुम्ही की एखादी गाडी, म्हणजे आपण आता असं घेऊया की 2-3 स्टॉप घेऊया. बघा मी खाली तुम्हाला एक एक्झाम्पल द्यायला लागलो आहे. एक्झाम्पल काय आहे, ए पासून बी पर्यंत, बी पासून सी पर्यंत, सी पासून डी पर्यंत, असे आपण 4 पार्ट पडलेत ए पासून डी पर्यंतचे. आणि प्रत्येक पार्टचे डिस्टन्स आहे 10 मीटर आहे. इथं पण 10 मीटर आहे, इथं पण 10 मीटर आहे. आता जर का एखादी कार किंवा एखादी कोणतं पण ऑब्जेक्ट असेल जे ए पासून बी पर्यंत जायला, म्हणजे ए पासून बी पर्यंत जायला समजा की 20 सेकंद घेते, समजा 20 सेकंद एवढा 20 सेकंद एवढा टाईम ते घेते त्याला इथून इथंपर्यंत डिस्टन्स कव्हर करायला. आणि बी पासून सी पर्यंत पण जायला जर का 20 सेंटीमीटर कव्हर करत असेल, सी पासून डी पर्यंत जाण्यासाठी पण 20 सेंटीमीटर कव्हर करत असेल, तर एक ह्याच्यावरून काय कळालं तुम्हाला की ह्याला लागणारा टाईम आहे ए पासून बी पर्यंतचा, तोच टाईम बी पासून सी पर्यंत लागतोय आणि तोच टाईम सी पासून डी पर्यंत लागतोय. पण एवढंच नाही की ए पासून बी पर्यंत जे डिस्टन्स आहे ते पण 10 आहे, बी पासून सी पर्यंत पण 10 आहे आणि सी पासून डी पर्यंत पण 10 आहे. हे जे आहे ते आपलं काय आहे सांगा, डिस्टन्स. आणि जे आपण खाली काय घेतलं आहे, टाईम घेतलं आहे. जर आपल्याला टाईम आणि डिस्टन्स दोघं पण इक्वल मिळाले तर आपण त्याला काय म्हणणार आहे, ते युनिफॉर्म मोशन आहे. त्यांनी पण तेच म्हणतात आपल्याला, ए बॉडी हॅज युनिफॉर्म मोशन इफ इट ट्रॅव्हल्स इक्वल डिस्टन्सेस म्हणजे इथं 10 मीटर, इथं 10 मीटर, इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम, म्हणजे हे पण 20 आहे, हे पण 20 आहे. कळालं तुम्हाला. आणि प्लस यांनी काय सांगितलं आता की यांचा जर ग्राफ काढला, म्हणजे यांनी इथं ग्राफ काढून दिलेला आहे. ग्राफ काढणं जास्त काय अवघड नाही, आपण मॅथ्समध्ये पण बघितलं आहे ग्राफ बऱ्याच वेळा. ह्यांनी जर ग्राफ काढला तर ती ही स्ट्रेट लाईन असते, स्ट्रेट लाईन, अशी स्ट्रेट लाईन येणार आहे जी पासिंग थ्रू ओरिजिन असते. ओके, स्ट्रेट लाईन म्हणजे इथं पासिंग थ्रू ओरिजिन आहे, इथं पण असू शकते, इथं पण असू शकते. ओके, हे कळालं तुम्हाला. फक्त आपल्याला काय सांगितले की प्लीज नोट दॅट डिस्टन्स टाईम ग्राफ ऑफ युनिफॉर्म मोशन इज अ स्ट्रेट लाईन, हे लक्षात राहू द्या आता. ओके, हे कळालं तुम्हाला. आता यातला सेकंड पार्ट काय आपला, नॉन युनिफॉर्म मोशन. आता नॉन युनिफॉर्म मोशन पण दिलेलं आहे आपल्याला, फक्त आपण काय करूया, युनिफॉर्म मोशनचेच नवीन पार्ट बघूया. आता काय दिलं आहे, ए बॉडी हॅज अ नॉन युनिफॉर्म मोशन इफ इट ट्रॅव्हल्स अनइक्वल डिस्टन्सेस इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम, म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे, इथं 10 मीटर आहे तर इथं समजा हे 100 मीटर आहे, मग हे 100 मीटर आहे आणि इथं परत 10 मीटर आहे. पहिल्या 10 मीटरला किती वेळ लागला, 20 सेकंद. दुसऱ्या 100 मीटरसाठी किती वेळ लागला आपल्याला, 20 सेकंद. आणि तिसऱ्यांदा 10 मीटरसाठी परत किती लागला, 20 सेकंद. इथे सेकंद लिहायचे आपल्याला, सेंटीमीटर झाले. ओके, तर आपण काय म्हणणार आहे, हे टाईम तर सेम आहे, पण जे आपण डिस्टन्स घेतलेलं आहे ते डिस्टन्स कसं आहे, डिफरंट झाले ना. तर आपण काय म्हणतो, ए बॉडी हॅज नॉन युनिफॉर्म मोशन इफ इट ट्रॅव्हल्स अनइक्वल डिस्टन्सेस
इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम. ओके, तुम्ही ह्या दोघांपैकी टाईम आणि डिस्टन्स जर का डिफरंट घेतले, फॉर एक्झाम्पल इथं 20 इथं 10 आहे, तुम्ही इथं किती पण घेऊ शकताय. इथं 5 घ्या, इथं 10 घ्या, इथं 7 घ्या, पण काय पाहिजे, हे इक्वल पाहिजे आणि हे नॉट इक्वल पाहिजे. तर त्याला काय म्हणणार आपण, नॉन युनिफॉर्म मोशन. आता त्यासाठी त्याने एक नॉन युनिफॉर्म मोशनचं एक चांगलं एक्झाम्पल दिलं आहे. एक्झाम्पल काय आपलं, ए फ्रीली फॉलिंग बॉल कवर स्मॉलर डिस्टन्सेस इन इनिशियल 1 सेकंद. म्हणजे काय, फ्रीली, परत आपण बघायचं एक्सप्लेनेशन काय, इनिशियल इन 1 सेकंद, इंटरवल्स अँड लार्जर डिस्टन्सेस इन लेटर 1 सेकंद इंटरवल्स. फ्रॉम दिस डिस्कशन वी कन्क्लूड दॅट द मोशन ऑफ ए फ्रीली falling body is an example of non-uniform motion. The motion of a train starting from a railway station is also example of non-uniform motion. This is because when the train starts from a station, it moves very small distance. यांना एक्झाम्पलमध्ये एवढं सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण ट्रेन किंवा कोणती पण गाडी घेतली तर असं होत नाही की आपली सुरुवातीला गाडी 40 किलोमीटर पर आवरनं जाते, 50 किलोमीटर पर आवरनं जाते. त्या स्पीड हा सुरुवातीला कमीच असतोय. म्हणजे आपल्याला सुरुवातीचा स्पीड कमी असतोय, नंतर काय होते, स्पीड वाढत जातोय आणि टाईम तेवढा, आपण जेवढं इकडं एक्झाम्पल घेतो ना तसा, म्हणजे टाईम आणि डिस्टन्स जर वेगवेगळा असेल तर तुम्ही काय म्हणणार त्याला नॉन युनिफॉर्म. तसेने ट्रेनचं एक्झाम्पल दिलेलं आहे. ओके, कळालं तुम्हाला ट्रेनचं एक्झाम्पल. ह्यात काय दिलं आहे, द डिस्टन्स टाईम ग्राफ, म्हणजे ह्याचा आता डिस्टन्स टाईमचा ग्राफ दिला आहे. आता ऑबियस आहे की डिस्टन्स आणि टाईमचा ग्राफ यामध्ये इक्वल किंवा स्ट्रेट लाईन येणार नाही, ते करोड लाईन येईल, जे इथं दाखवलं आहे तसं, म्हणजे अशी लाईन येईल. असंच नाही की असंच जायला पाहिजे, तुमची लाईन अशी पण जाऊ शकते, कशी पण लाईन जाईल, कारण तुम्ही स्पीड वाढवणार, स्पीड कमी करणार. इथं त्यांनी टाईम दिलेच ना, तर टाईम कमी असेल, टाईम जास्त असेल, त्यावेळी डिस्टन्स किती पण करेल. म्हणजे तुम्ही 100 किलोमीटर पर आवरनं चालला आहे, 100 किलोमीटर पर आवरनं चालला आहे, तर तुम्ही डिस्टन्स जास्त स्पीडनं कवर करू शकताय ना. आणि त्याचवेळी जर का तुम्ही परत स्पीड कमी केला 10 किलोमीटर पर आवरनं, तर तुमचं डिस्टन्स पण बदलणार आहे कवर करण्याचं, हे ऑबियस आहे. त्यामुळे त्या ग्राफ हा कर्व येणार आहे. म्हणजे तो असा असेल किंवा कसा पण असेल, फक्त स्ट्रेट लाईन नसणार आहे. ओके, हे फ्रीली फॉलिंग बॉडीचे एक्झाम्पल दिले. फ्रीली फॉलिंग बॉडी म्हणजे विशेष काही नाही. एखादा आपण फ्रीली फॉलिंग बॉडीचा अर्थ काय, आपण समजा टेरेसवर उभा आहे आणि टेरेसवरून आपण समजा एखादा बॉल सोडलेला आहे खाली, ते बॉल जर का आपला खाली येताना खालून जर का वारं नसेल अजिबात, किंवा तुम्ही आता टेनिस खेळत असाल, टेनिस किंवा बॅडमिंटन, ते जेव्हा फूल असते त्याचा वारा आल्यानंतर कसं ते इकडे सरकतं बघा, ते डायरेक्शन बदलते, तर वारं त्याला रेजिस्ट करतं ना. तसं फ्रीली फॉलिंग बॉडीचा अर्थ काय, तिथं विंड किंवा कोणती अदर जे कोणते पण आपल्याला फिजिकल कोणती पण एखादी क्वांटिटी त्याला अपोज नाही करायला पाहिजे, त्याला आपण काय म्हणणार फ्रीली फॉलिंग बॉडी. म्हणजे फक्त वरून खाली ग्रॅव्हिटेशनल फोर्सने येणार आहे, ह्याला आपण वरच्या बाजूनं किंवा ह्या बाजूनं किंवा ह्या बाजूनं वारा नाही लागणार आहे, त्याला काय म्हणणार फ्रीली फॉलिंग बॉडी. त्यानंतर बोल्ड लेटरमध्ये काय दिले बघा, इफ ए डिस्टन्स टाईम ग्राफ इज अ स्ट्रेट लाईन द मोशन विल बी युनिफॉर्म. If the distance time graph is curved line, then the motion is non-uniform. It should be noted that non-uniform motion is also called as accelerated motion. हा महत्त्वाचा पॉईंट आहे आपला. It should be noted that non-uniform motion is also called as accelerated motion. हे बऱ्याच वेळा आलेलं पण आहे पेपरला. आता आपण नवीन पॉईंट चालू करूया, स्पीड, व्हेलॉसिटी अँड ॲसेलरेशन. स्पीड, व्हेलॉसिटी अँड ॲसेलरेशन हे तुम्हाला माहीत असलेले शब्द आहेत, फक्त तुम्ही फिजिक्समध्ये नवीन वाटते तुम्हाला. बघा, स्पीड म्हणजे काय ते बघा, द मोशन ऑफ ए बॉडी कॅन बी डिस्क्राइब्ड बाय थ्री टर्म्स. म्हणजे काय मोशन आहे ते आपण 3 टर्ममध्ये आपण डिस्क्राईब करत असतोय. एक आहे स्पीड, दुसरं आहे व्हेलॉसिटी आणि तिसरं आहे ॲसेलरेशन. लेट अस स्टडी देम इन डिटेल वन बाय वन. आपण स्पीड बघूया पहिला, काय आहे स्पीडचा मिनिंग बघूया. स्पीड म्हणजे काय, इफ ए कार इज रनिंग स्लो वी से दॅट द स्पीड इज लो. म्हणजे कार आपला स्लो चालले त्यावेळेस आपण काय म्हणतो, त्या स्पीड कमी आहे. अँड इफ ए कार इज रनिंग फास्ट देन वी से दॅट इट्स स्पीड इज हाय. जर कारचा स्पीड वाढला तर आपण स्पीड जास्त आहे असं म्हणतोय. दस द स्पीड ऑफ ए बॉडी गिव्ज अस अन आयडिया हाऊ स्लो और हाऊ फास्ट द बॉडी इज मुव्हिंग. हे बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला स्पीडवरून काय कळते, त्या बॉडीची मुवमेंट कळते. म्हणजे मुवमेंट आपल्याला जास्त स्पीडनं जास्त आहे का कमी आहे ते आपल्याला कळते. ओके, त्यात काय दिले, वी कॅन नाव डिफाईन द स्पीड ऑफ ए मुव्हिंग बॉडी ॲज फॉलोज. द स्पीड ऑफ ए बॉडी इज अ डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय इट पर युनिट टाईम. पर युनिट टाईम हे महत्त्वाचं आहे. डेफिनेशन आहे, स्पीड of a body is a distance traveled by it per unit time. हे जे नाही महत्त्वाचं आहे, पर युनिट टाईम. आणि ह्या मॅथ्समध्ये पण बऱ्याच वेळा लागणारा फॉर्म्युला आहे पर युनिट टाईम. बघा पुढं, द स्पीड ऑफ ए बॉडी कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय डिवायडिंग द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय टाईम टेकन. ओके, आता स्पीड म्हणजे जास्त विशेष नाही. जसं की तुम्ही आता मी तुम्हाला सांगितलं होतं की हे रेग्युलर वर्डच आहे. जसं की तुम्ही मला सांगितलं की तुम्हाला 100 किलोमीटर जाण्यासाठी जर तुम्हाला 2 तास लागले, काय लिहिले मी, 100 किलोमीटरला 2 आवर लागले, तर तुम्ही काय करताय, 1 आवरचं सांगू शकता. याच्यावरून 1 आवरचं कसं सांगणार सांगा मला. 1 आवरचं सांगायला तुम्हाला 50 ॲन्सर तर माहिती, पण हे 50 येते कसं, ह्याला डिवाइड बाय 2 करताय. म्हणजे इथं 50 किलोमीटर आलं आणि इथं काय आलं, 1 आवर आलं. दोघांना पण डिवाइड केलं तरच आपल्याला ॲन्सर माहीत असते. मग 1 आवरमध्ये किती गेलं तुम्ही, 50 किलोमीटर. मग तुम्ही असं लिहित असा नाही, आपला स्पीड किती होता, 50 किलोमीटर पर आवर. 50 किलोमीटर पर आवर. म्हणजे तुम्हाला स्पीड कळालं की काय आहे. मग स्पीडचा फॉर्म्युला काही विशेष आहे का, काय केलं आपण स्पीडच्या फॉर्म्युल्यामध्ये 100 होतं. 100ला डिवाइड कोणी केलं आहे, 2ने केले. 100 काय आपल्यासाठी सांगा, डिस्टन्स आहे, आणि 2 काय आहे, टाईम आहे. मग आपल्याला काय मिळालं, स्पीडचा फॉर्म्युला. ओके, मग त्यांनी पण आपल्याला तोच फॉर्म्युला आहे. स्पीड म्हणजे काय दिला त्यांनी फॉर्म्युला सांगा, डिस्टन्स अपॉन टाईम. ओके, मग इफ अ बॉडी ट्रॅव्हल्स ए डिस्टन्स एस इन टाईम टी देन इट्स स्पीड इज व्ही. मग त्याने आपल्याला लिहून द्यायला लागलेत. काय लिहून द्यायला लागलेत बघा, ए बॉडी ट्रॅव्हल्स डिस्टन्स किती घेतले आपलं, एस घेतले, आणि टाईम किती घेतलं, टी. डिस्टन्स आणि टाईम दिला तर आपल्याला आता स्पीड निघू शकते, कारण डिस्टन्स अपॉन टाईम एवढं सगळं नाही लिहिलं तर चालतंय. डिस्टन्स अपॉन टाईम म्हणजे काय झालं, आपलं स्पीड झालं. डिस्टन्स अपॉन टाईम म्हणजे काय आपल्यासाठी, स्पीड. हे काय आलं, हे त्यांनी फक्त नोटिफिकेशन दिलेत आपल्याला. म्हणजे इथं आपल्याला व्ही म्हणजे काय, स्पीड आहे, एस म्हणजे डिस्टन्स आहे, आणि टी म्हणजे काय आहे आपला, टाईम टेकन. त्यांनी एक्झाम्पल काय सांगितलं बघा, सपोज ए कार ट्रॅव्हल्स ए डिस्टन्स म्हणजे काय आपलं, एस आहे, इन 4 आवर्स म्हणजे काय, टाईम आहे. ओके, स्पीड फाइंड करायचं आहे. देन द स्पीड ऑफ द कार, स्पीड म्हणजे काय आपलं, डिस्टन्स अपॉन टाईम. फाइंड होईल ना आपल्याला डायरेक्ट. डिस्टन्स किती दिले, 100, अपॉन काय आहे, स्पीड, सॉरी अपॉन टी किती, 4, डिवाइड करा, 25 आलं. ओके, पुढं फक्त युनिटला किलोमीटर पर आवर. मग एक्झाम्पलवरून आपल्याला काय कळालं बघा, इफ वी आर गिवन द व्हॅल्यूज ऑफ 2 क्वांटिटीज देन द व्हॅल्यू ऑफ थर्ड क्वांटिटी कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय युजिंग दिस फॉर्म्युला. बरोबर आहे, 2 व्हॅल्यू दिल्या तर आपल्याला तिसरी व्हॅल्यू मिळू शकते. त्यात काय दिलं आता, दी एस आय युनिट ऑफ डिस्टन्स इज अ मीटर. हा महत्त्वाचा पार्ट आहे. काय आहे, एस आय युनिट ऑफ डिस्टन्स इज मीटर, and that of time is second. Therefore the SI unit of speed, मग आता स्पीडचे SI युनिट काय झालं बघा, मीटर पर सेकंद. हे तसं पण कॅल्क्युलेट करता येत असतंय. कॅल्क्युलेट कसं करता येते सांगा मला. डिस्टन्स अपॉन टाईम म्हणजे काय आहे, स्पीड आहे. मग डिस्टन्सचं युनिट काय झालं सांगा मला, मीटर झालं ना, आणि अपॉन टाईमचं काय, सेकंद. हे वाचताना असं वाचायचं, मीटर अपॉन सेकंद म्हणजे काय, मीटर पर सेकंद. मीटर पर, हे जे अपॉन असतं ना, अपॉन ते म्हणजे पर, आणि पुढं कोण आहे, सेकंद, म्हणजे मीटर पर सेकंद. हे कळलं तुम्हाला. त्या पुढं काय दिले बघा आता, त्यालाच आपण असं पण लिहू शकतो, असं सांगितलं त्यांनी, मीटर पर सेकंद किंवा मीटर आणि S⁻⁻1. द स्मॉल व्हॅल्यूज ऑफ अ स्पीड
आर एक्सप्रेस्ड इन द युनिट्स ऑफ सेंटीमीटर पर सेकंद. मीटरच्या जागी सेंटीमीटर चालते. ओके. टू एक्सप्रेस द हाय स्पीड व्हॅल्यूज वी यूज द किलोमीटर पर आवर. ओके, म्हणजे बरोबर आहे. आपल्याला जर इथून मुंबईला जायचं आहे तर आपण ते किलोमीटर पर आवरमध्येच करणार ना. ते मीटरमध्ये किंवा सेंटीमीटरमध्ये करून कसं चालेल. ओके, त्याला आपण काय म्हणतो, किलोमीटर पर आवर किंवा KMPH असं, किंवा हे दोन्हीपैकी एक कोणतं पण चालणार आहे. प्लीज नोट दॅट इफ वी हॅव टू कम्पेअर दी स्पीड्स ऑफ अ नंबर ऑफ बॉडीज देन वी मस्ट एक्सप्रेस दी स्पीड्स ऑफ ऑल ऑफ देम इन द सेम युनिट्स. म्हणजे त्यांना हे महत्त्वाचा पॉईंट आहे. जर आपण कम्पॅरिझन करणार असेल, म्हणजे एक गाडी चालली आपली किलोमीटर पर आवरनं, तर दुसरे पण किलोमीटर पर आवरमध्येच मोजणार आपण. कळलं. स्पीड्स ऑफ ऑल ऑफ देम इन सेम युनिट्स. स्पीड हॅज मॅग्निट्यूड ओनली. बघा इथं आलं बघा, स्पीड काय असते परत, मॅग्निट्यूड. म्हणजे 50 किलोमीटरनं आपण असं म्हणतो ना फक्त की 50 किलोमीटर पर आवरनं गेलो आहे, असं म्हणतो का 50 किलोमीटर पर आवरनं आपण ईस्टकडे गेलो आहे, असं नाही म्हणत. फक्त आपण काय सांगतो, स्पीड सांगताना मॅग्निट्यूड. मग मॅग्निट्यूड म्हणजे काय आलं परत सांगा. फक्त मॅग्निट्यूड म्हणजे काय, स्केलर. ओके. इट हॅज नो स्पेसिफाईड डायरेक्शन देअरफॉर स्पीड इज अ स्केलर क्वांटिटी. म्हणजे स्पीडमध्ये आपण काय काय बघितलं सांगा. स्पीडचा एक फॉर्म्युला बघितला. कोणता फॉर्म्युला, स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम. दुसरं महत्त्वाचं काय बघितलं, स्पीड ते SI युनिट बघितलं. SI युनिट काय, मीटर पर सेकंद. हे महत्त्वाचे पार्ट आहेत. आणि तिसरं काय, स्पीड काय आपली स्केलर क्वांटिटी. हे कळलं तुम्हाला. ओके. आता त्यात आपल्या रोजच्या गाडीचे एक्झाम्पल दिले. त्या गाडीमध्ये आपण बघतोच की हे तुम्हाला माहीत आहे ना, हे पूर्ण काय स्पीडामीटर आहे. हे काय दाखवतं, स्पीड दाखवतं. आणि हे जे दाखवतं ना खाली किती किलोमीटर गेलो वगैरे दाखवतं बघा, ह्याला आपण ओडोमीटर म्हणतोय. ओडोमीटर. कळलं. हे आपलं इथंपर्यंत दिलेलं आहे. ओके. त्या पुढचा पॉईंट काय आपला, ॲव्हरेज स्पीड. ॲव्हरेज स्पीड म्हणजे ॲव्हरेज ऑफ द स्पीड. म्हणजे स्पीडचा ॲव्हरेज काढा म्हणजे ॲव्हरेज स्पीड मिळते. म्हणजे काय, द ॲव्हरेज स्पीड ऑफ अ बॉडी इज द टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड डिवायडेड बाय टोटल टाईम टू कवर दिस डिस्टन्स. टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड अपॉन हे फॉर्म्युला अपॉन टोटल टाईम टेकन. एकदम इझी कन्सेप्ट आहे. म्हणजे काय दिले ते बघा. व्हाईल traveling in a car, we have noticed that very difficult to keep the speed of the car at a constant or uniform value because at many places the brakes are to be applied to slow down or stop the car due to various reasons. The speed of the body is usually not a constant. बरोबर आहे. स्पीड कुठं कॉन्स्टंट असणार आहे, ते चेंज होणार आहे थोडाफार तरी. अँड द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड the distance traveled divided by time gives the average speed, okay, during the time. For example, for a car which travels distance 100 km in 4 hours, the average speed कसं करणार, 100 किलोमीटर आहे सगळं मिळून, आणि किती वेळ आहे, 4 तास लागलाय. तर काय करणार, 100/4 म्हणजे काय झालं, 25 किलोमीटर पर आवर. ऑल्दो the average speed of the car is 25 km per hour, it does not mean that the car moving at this speed all the time. When the road is straight, flat, free, the speed may be much more than 25 km per hour, but on the bends or curved road, hills or the crowded area, the speed may fall well below this average value. We should remember that. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला असं नाही की स्पीड प्रत्येक वेळेस सेमच राहणार आहे, कमी किंवा जास्त होत असते. ओके. आता चार्ट दिलाय. ह्या चार्टमध्ये काय काय त्यांनी मुव्हिंग ऑब्जेक्ट दिले, ते स्टँडर्ड त्यांचा स्पीड पण दिलाय. मग त्यातला आपल्याला सगळ्यात कमी स्पीड दिलाय टॉर्टॉइजचा, आणि सगळ्यात जास्त स्पीड कशात दिलाय बघा, हे सगळं ॲव्हरेज स्पीड आहे जेट एरोप्लेनचा दिलाय, जेट एरोप्लेन. ओके. ह्यातलाही महत्त्वाचं लक्षात ठेवा, टॉर्टॉइज एक वाटते मला महत्त्वाचा. आणि त्यानंतर आपल्याला काय दिले का यामध्ये बघा, लाईटचा एक महत्त्वाचा आहे, लाईटचा 3×10⁸. हे साऊंडचा पण महत्त्वाचा आहे, साऊंड. टॉर्टॉइज सगळ्यात जास्त महत्त्वाचे साऊंड आणि लाईट आहे. साऊंडचा काय आहे, 344 मीटर पर सेकंद, 344 मीटर पर सेकंद. आणि लाईटचा काय आहे,
व्हॅक्यूममधल्या लाईटचा किती दिला आहे 3 × 10⁸ मीटर पर सेकंद. हे 2 लक्षात ठेवायला लागणार आहेत परत आपल्याला. यातला पुढचा पार्ट काय आपलं युनिफॉर्म स्पीड किंवा कॉन्स्टंट स्पीड. जसं आपण बघितलं होतं युनिफॉर्म मोशन, तसं युनिफॉर्म स्पीड काय आहे, ए बॉडी हॅज युनिफॉर्म स्पीड इफ इट ट्रॅव्हल्स इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम नो मॅटर हाऊ स्मॉल दिस टाइम्स इंटरवल्स मे बी. सेम आहे युनिफॉर्म मोशन सारखं. हे कळालं तुम्हाला. आता आपण काय करूया, याच्यावर डिपेंड एक्झाम्पल आपण पुढच्या पार्टमध्ये बघूया. जर तुम्हाला समजत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.